मंडळी, तुमचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत। तर आज आम्ही गोट्याचे सासव म्हणजे आंब्याचं रायतं बनवत आहोत, तर तुम्ही बघा। तर बनवताना आपल्याला असा हा रायवळ आंबा घ्यावा लागतो आणि तो असा सोलून घ्यायचा। हे आहे लागणारे साहित्य। आहे लाल मसाला, हळद, जिरे, मोहरी, धने, थोडीशी मेथी, लसूण, लाल सुकी मिरची आणि ओलं खोबरं। तर ओलं खोबरं, सुकी लाल मिरची, धने आणि लसूण याचे वाटण करून घेतलेलं आहे। तर हा टोप ठेवलेला आहे आणि 2 चमचे तेल। त्यात आता मोहरी टाकत आहे। त्याच्यात गूळ टाकायचा। म्हणजे वाटण फोडणीला घातलंय, त्याला एक उकळी आली की आंबे सोडायचे। तर आता मीठ, आणि तयार आहे। केलंय। कसा झाला? कंड फुकट काय?